कसे आहात तुम्ही सगळे? तर आत्ता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे एक शो दाखवण्यासाठी. हो, तर हा आहे मॉन्स्टर ट्रक शो, जिथे आम्ही आत्ता निघालेलो आहोत. हा शो 6 वाजेचा आहे आणि हा जो शो आहे हा मालमो सिटीमध्ये या गेसरो म्हणून एरिया आहे तिथे होत आहे. आय होप तुम्हाला देखील आवडेल या शोमधले वेगवेगळे स्टंट्स बघायला. आणि आत्ता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही फास्ट निघालो आहोत कारण आम्हाला माहीत नाही आम्हाला तिकीट मिळेल का नाही ते. आणि इथे या शोसाठी बरीच गर्दी होती, बरीच मोठी क्यू देखील होती आम्ही जेव्हा आलो तेव्हा. आणि वरदला खूप जास्त बघायची इच्छा होती. आणि आता आम्ही फायनली इथे आलेलो आहोत आतमध्ये तिकीट घेऊन. एक्साइटेड आहोत हे बघण्यासाठी. Ja, och ännu en gång där måste jag säga vi fullständig skenskydd. Nej, det är helt skenskydd det här. En gång till, kom så. Oj, yeah! Så nära. Sist men inte minst, också hela vägen från Tyskland. Här kommer Bertop och Loreen. Yeah! 11 år gammal är Loreen. Och ni kommer att se mycket mer till henne senare i showen. Och som sagt, jag är dansk så jag hoppas ni kommer att förstå vad jag pratar. Alla först, då ska vi ha lite crisscross slinger. Yes, tack! Först är det Justin och Bertram. Japp. Oj, hej vad det går. Ja, tack. Burn, brother, baby! Ja, da. En gång till. Hoppla. Och Salaboy! Igen! Tillsammans, ja tack! Starten går! Amsterdam! Kom ut! Fanti! Rulla! Go!
Vad gör han? Född in i den här showen. Där hon var 1 månad gammal, där kunde hon köra ATV. Sådan der. Och så ska hon visa lite tricks. Men hon kan back. Det kommer att bli farligt nu. To the people at the kiosk, you need to go away. You need to go away. Lorraine, ni lämnar här. Sådan der, op på enbeneren. Skal vi lige klappe med jer? Oj. Mina damer och herrar, ge min hand här åt vänster. Så är det. Oj. Persson är också kommit till jul. Och den kommer att köra 360 grader omkring sig själv. Det är inte nämnt det här, mina damer och herrar. आता इथे ब्रेक झालेला एक 10-15 मिनिटाचा आणि त्यावेळेस सगळेजण मॉन्स्टर ट्रक सोबत फोटो काढत होते आणि तिथे असलेल्या गाड्यांवर मुलांना खेळायला खूप मजा येत होती. Vi ska ha fram i vårens kompis Alex. Vi ska nämligen till en av mina favoritstunten. Det heter på engelska Strike for Life. Och jag kan lova er för att vi kommer att glida på livet, om man säger. Är det en ting här i showen vi älskar, där är ill. Om lite där vill Alex glida igenom ett inferno av ill mitt på platsen. Det är fullständigt skämsut om ni ska filma där gör det nu. Sådan där har tänt en ill. Och då ska vi ha Alex Astel och slå! Mr. Fireman Alex! Kia din stånd! Klar! Ja! Fire up the barbecue, baby! Sådan der. Afsted! Oh. Nej! Slukka den i! Her kommer han! Mr. Fireman to Dusty! Ring of fire goes down, and the flames go higher. And it burns. The ring of fire. Här kommer han! Ge en stor hand till Alex! Den modiga, vanvittige, galne man Alex. Och där ska vi ha bensin på motorn. Ja, gott med bensin. Då är det tänt för illa på. He truly fell into a burning ring of fire. So, one truck. Destroy.
I love it. In 2, 3, go, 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 go. Yeah. आणि आता ऑलमोस्ट 8 वाजलेले आहेत आणि हा शो संपला आणि आम्ही निघालो आहोत आणि तुम्ही बघू शकता 8 वाजता केवढा उजेड आहे अजूनही. आम्ही आता बसमध्ये बसलो. आता आम्हाला घरी पोहोचायला एक अर्धा तास लागेल. आणि हा एरिया मी तुम्हाला दाखवते. खूप छान आहे. त्यात सनसेट होत आहे. मस्त वाटतंय. पूर्ण ग्रीनरीच ग्रीनरी आहे. आणि आत्ताच आम्ही मॉन्स्टर ट्रक शो बघून घरी आलो. सुरुवातीला आम्हाला वाटलं की 1 तासाचा शो असेल, पण इनफॅक्ट तो निघाला 2 तासाचा. बाकी त्यांनी अरेंजमेंट खूप चांगली केलेली होती. एक साईडला बसण्यासाठी होतं, पण तसं बघायला गेलं तर त्यांनी म्हणजे पूर्णच ओपन हा शो होता, ओपन एअर शो होता बेसिकली. तर म्हणजे हा शो एक्साइटिंग होता, थ्रिलिंग होता. जे स्टंट्स केलेले होते त्यांनी खूप अमेझिंग स्टंट्स होते आणि हे सगळे हायली प्रोफेशनल लोक होते आणि मोस्टली सगळे जर्मन लोक होते ह्याच्यामध्ये ज्यांनी हा सगळा स्टंट केला. त्याच्यामध्ये एक मुलगी पण होती, तिने पण छान स्टंट केला ह्याच्यामध्ये. त्यामुळे म्हणजे मुलांना बघायला पण खूप सगळे एक्सायटेड होते, मजा पण आली बघायला, पण तेवढंच अमेझिंग होतं. म्हणजे लाईफमध्ये एकदा तरी बघावा हा असा शो हा नक्कीच होता. त्यामुळे तुम्हाला जर कधी कुठे हा शो बघायला मिळाला तर डेफिनेटली आम्ही रिकमेंड करतो की तुम्ही हा बघा शो. And also, there's this one stunt where a guy actually went through fire, which is येस. so thrilling. आणि Like, त्यावेळेस वरद how could you एकदम do that? बरोबर. आणि त्यावेळेस वरद एकदम स्केअर्ड झाला होता ना. Because like it was so hot and scary. Because like हो. when you're going through fire, like it's very scary. येस, ऍक्च्युली खरंच खूप थ्रिलिंग होता हा एक्सपिरियन्स. And it's also very scary. येस. And the risk takers. तर हे सगळे आपण आतापर्यंत मूवीजमध्ये स्टंट्स बघत होतो, पण हे स्टंट्स म्हणजे लाईव्ह Real समोर life बघायला मध्ये मिळाले. बघणं. हे खूप खरंच छान एक्सपिरियन्स होता. ऍक्च्युली तर मजा आली, थकलो. संडे संपलाय, उद्या सोमवार आहे आणि परत बॅक टू ऑफिस. सो तयारी करायची. सो आता इथेच थांबूया आणि टेक केअर. गुड नाईट. बाय. बाय.